नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मायसेल्फ श्रावण पवार. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण प्रीवियस इयरचे क्वेश्चन्स पेपर जे आहेत आयोगाने 2017 ला 2018 ला आणि 2019 ला प्रीवियसली जे काही क्वेश्चन्स मॅथमॅटिक्सशी रिलेटेड विचारले, आपला थेरी पार्ट पूर्णपणे कव्हर झालाय. सो प्रीवियसली जे क्वेश्चन्स विचारलेत आपण त्यांचे एक डिटेल सोल्युशन्स बघूया. ते क्वेश्चन्स बघू, त्यांचे करेक्ट ऑप्शन्स आपण बघू. ठीक आहे. सो आपण मॅट्रिक्स या टॉपिक पासून स्टार्ट करूया की मॅट्रिक्सवर आयोगाने 2017, 18 आणि 19 ला कुठल्या टाइपचे क्वेश्चन्स विचारले आणि आपण कोणत्या अप्रोचने त्याला सॉल्व्ह करायचं, जे की तुम्हाला एक हेल्प होईल तुमच्या प्रॅक्टिस क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी. ठीक आहे. सो लेट अस सी द क्वेश्चन आस्क्ड इन एमपीएससी प्री 2019. Find the eigenvalue and eigenvector for the matrix. Find out the eigenvalue and eigenvector for the matrix, and matrix is given -5 to -2. Option number A, -1, -6, 1 2 2 sorry 1 2 is one vector and 2 minus 1 is the another vector. Option number B, 1 6, then 1 minus 2 is the one vector and the second vector is what? -2 1. Then C, 1 minus 6 minus 1 minus 2 2 minus 1. One, 2 and 2. So this question is asking MPSC pre-2019. आता काही विद्यार्थ्यांना क्वेश्चन्स पडेल की सर आपण जो थिओरिटिकल टॉपिक बघितला यामध्ये आयजन वेक्टर्स आपण फाइंड आउट नाही केले, फक्त आयजन व्हॅल्यू पर्यंत आणि त्यांच्या प्रॉपर्टी आपण डिस्कस केले. बरोबर आहे. क्वेश्चन जर आयजन तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की जर तुम्ही आयजन व्हॅल्यू जरी फाइंड आउट केली तर प्रत्येक क्वेश्चन मध्ये आयजन व्हॅल्यू वेगळी, -1 6, 1 -6, 1 6, -1 -6. जर फक्त तुम्ही आयजन व्हॅल्यू जरी फाइंड आउट केली तरी हा क्वेश्चन तुमचा सॉल्व्ह होतो. ठीक आहे. ज्या वेळेला तुम्ही आयजन वेक्टर कडे जातात ना रे, क्वेश्चन्स खूप हा लेंदी होत असतो, त्यामुळे मी तो टॉपिक जनरली स्किप करत असतो. तो टॉपिक आपण बाजूला ठेवलाय. आयजन व्हॅल्यूज आर सफिशियंट टू फाइंड आउट द आन्सर फॉर द क्वेश्चन्स. ठीक आहे. सो द गिवन मॅट्रिक्स इज ऑफ द ऑर्डर 2/2. सो 2/2 असेल तर क्वाड्रॅटिक इक्वेशन बनेल आणि त्याचे दोन रूट्स, दॅट इज द आयजन व्हॅल्यूज. आपण एक रेग्युलर अप्रोच पण बघूया आणि शॉर्टकट पण बघूया. ठीक आहे. सो बघा 2/2 साठी कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन काय असतं आपल्याकडे, दॅट इज द लॅम्बडा स्क्वेअर मायनस s1 लॅम्बडा plus determinant is equal to 0. So this is the characteristic equation for the 2/2 matrix, where S1 is equal to what? S1 is the trace. So that is the sum of the diagonal element, principal diagonal element. And what are the principal diagonal element? First element is -5 and the second element is -2. So final answer is what? -7. Okay. Then determinant is what? It is the product of principal diagonal element, product of the principal diagonal element minus product of the secondary diagonal element, that is 2 into 2. So what is the final value? So it becomes what? Plus 10 minus 4. So the answer is what? 6. So determinant आणि S1 आपल्याकडे आला राजांनो. So the characteristic equation is what? Lambda square minus what is the value of S1? So it is -7 lambda plus what is the determinant? So that is equal to 6 0. So lambda square plus 7 lambda plus 6 equal to 0. So this is the characteristic equation. What are the roots? बघा इथं 1 आहे, या 1 ने या 6 ला मल्टिप्लाय करा. सो 6 ला अशा पद्धतीने डिवाइड करा की अल्जेब्रिक सम आली पाहिजे 7. अल्जेब्रिक सम आली पाहिजे 7. सो +1 + 6. बघा या दोघांचा प्रोडक्ट जर केला तर 6 भेटतोय. दोघांचे अल्जेब्रिक सम केली राजांनो तर आपल्याला +7 पण भेटतोय. सो दीज आर द फॅक्टर. देन व्हाट अबाउट द रूट? जस्ट चेंज द साइन ऑफ फॅक्टर, दॅट इज द -1 and second is what? That is -6. So these are the eigenvalues for the given question. -1 and -6.
सो द -1 -6 फक्त पहिल्या ऑप्शन्स मध्ये आहे. सो द करेक्ट आन्सर इज व्हॉट ऑप्शन नंबर ए. सेकंड अप्रोच काय, आपल्याला प्रॉपर्टीज माहिती आहे की सम ऑफ द आयजेन व्हॅल्यूज इज इक्वल टू ट्रेस. मग बघा दोन आयजेन व्हॅल्यूचे सम करा, यांचे सम किती येते -7, ट्रेस किती -7. याचे सम करून बघा 7 येते, ट्रेस आहे -7 म्हणजे हा ऑप्शन उडाला. नंतर यांची सम करा -5, आपली सम किती येते, द सम और ट्रेस इज व्हाट -7. नंतर 5 -7. सो तुम्ही फंडामेंटल प्रॉपर्टी ज्या आहेत आयजेन व्हॅल्यूशी रिलेटेड, सम ऑफ द आयजेन व्हॅल्यू दॅट इज इक्वल टू ट्रेस और प्रोडक्ट ऑफ द आयजेन व्हॅल्यू दॅट इज इक्वल टू डिटर्मिनंट, त्यांचा पण तुम्ही अप्रोच इथे यूज करू शकता. सो दिस इज द क्वेश्चन रिलेटेड टू आयजेन व्हॅल्यू अँड आयजेन वेक्टर. ठीक आहे, हा क्वेश्चन 1 मार्क्स साठी विचारला होता, त्यामुळे आपण आयजेन व्हॅल्यूज वरनं त्याचा आन्सर फाइंड आउट करूया. ठीक आहे, आफ्टर दिस consider the second question. The question is what? Which of the following is the inverse of the matrix A? The given matrix is A 3 0 1 2 and the question is what? A inverse is equal to what? Option number A 1/3 0 -1/6 1/2. Then B 0 1/6 0 1/6 -1/6 and 1/2. Option number C 1/3 -1/6 1/3 1/2. Option D 1/3 0 0 and 1/2. So this is the question related to inverse. So it is very simple because the given matrix of order 2/2. 2/2 चा असेल तर बोला what is the inverse? How to calculate the inverse? Inverse is equal to 1 upon the determinant into adjoint of the given matrix. So what is the determinant of the given matrix? Determinant value काय आहे त्याची? Product of the principal diagonal element that is equal to 6 minus secondary diagonal elements of product that is equal to 0. So 6 minus 0. So what is the determinant value? So that is equal to 6. And how to find out the adjoint of the given matrix? Just change the position of principal diagonal element. Principal diagonal element ची position change करा. 3 च्या जागेवर 2 आणि 2 च्या जागेवर 3. Then change the sign of secondary diagonal element. यांची फक्त sign change करा. 0 ला साइन असते कुठली, तो 0 as it is. 1 ची साइन पॉझिटिव्ह आहे तर निगेटिव्ह. देन व्हॉट इज द फायनल आन्सर? 2/6 0/6 -1/6 and 3/6. So the answer for this is what? 1/3 0 -1/6 1/2. 1/3 0 1/3 0 -1/6 and 1/2. So the correct answer for this question is what? Option number A. This is the correct one. So it is a simple inverse विचारलाय 1 upon determinant adjoint of A. Principal diagonal element जे आहे त्यांची पोझिशन चेंज करा आणि सेकंडरी डायगोनल एलिमेंटची साइन चेंज करा. ठीक आहे. So this question is asking MPSC pre again MPSC pre 2019 for 1 marks. ठीक है. Let us see another question. Pick up the incorrect statement of the given option. Question is what? Pick up incorrect statements from the given options. So option number A, if RA is equal to RK, RA not equal to RK, comma, the equations
the equations are inconsistent. The equations are what? Inconsistent. And अब तो inconsistent आहे तर and no solution. And it has no solution. Inconsistent म्हणजे काय? No solution. B. If rank of A is equal to rank of K and that is equal to small n, that is equal to small l, the given equation, sorry, the given equations are consistent and unique solution. This is the option number B. Then C, if rank of A is equal to rank of K and that is equal to what? Less than number of variable, then equation are consistent and having infinite solution. बघा राजांनो, जर तुम्ही स्टेटमेंट जर रीड केला तरी तुमच्या लक्षात आलं असणार. सो आपण ज्या वेळेला फ्लो चार्ट बघितला सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशनचा जो मी डिस्कस केला, त्यामध्ये स्टेटमेंट येते डायरेक्ट. बघा, रँक ऑफ A इज इक्वल टू रँक ऑफ K. रँक ऑफ A इज इक्वल टू रँक ऑफ K. सो K इज व्हॉट? हियर K ऑप्शन क्वेश्चन्स मध्ये दिलाय, वेअर कॅपिटल K इज द ऑगमेंटेड मॅट्रिक्स. A is the coefficient matrix. A is what? That is the coefficient matrix. K is the augmented matrix, and small n is the number of variables. So this is the given in the question. K is the coefficient matrix. A is the coefficient. K is the augmented. N is the number of variable. So if rank of coefficient matrix is not equal to rank of augmented matrix, so this has inconsistent. बरोबर आहे. So it is the correct one. Then rank of coefficient matrix that is equal to rank of augmented matrix and that is equal to number of variables. So it has the unique solution and it is the consistent system. ठीक है. So again it is the correct one. हे direct statement आहे. Rank of coefficient matrix equal to rank of augmented matrix and this rank is less than the number of variable. So it is consistent and it has an infinite number of solution. So again it is the correct one. So these are the three statement आणि तिघचे तिघ कसे आहेत राजांनो? करेक्ट स्टेटमेंट आहे. मग लास्ट स्टेटमेंट बघूया आपण काय आहे ते. सो इफ रँक ऑफ A is equal to rank of K and it is greater than number of variable. लक्षात असू द्या, कधीही रँक जी असते, रँक ऑफ कोएफिशिएंट मॅट्रिक्स और ऑगमेंटेड मॅट्रिक्स, ही नंबर ऑफ व्हेरिएबल पेक्षा ग्रेटर कधीच नसते. ठीक आहे. म्हणजे डी काय आहे रे? रॉंग आहे. पुढचं स्टेटमेंट जर आपण बघू, द नेक्स्ट स्टेटमेंट इज व्हाट? द equation are again consistent and infinite number of solution. काय म्हटलं त्याने? consistent आणि infinite number of solution. पण आधीचं स्टेज हे बघा, हा क्वेश्चन रॉंग आहे ना. रँक जी असते कोएफिशिएंट इक्वल टू ऑगमेंटेड, पण ती रँक कधीच नंबर ऑफ व्हेरिएबल पेक्षा जास्त नसते. तो ऑप्शन नंबर डी इज व्हाट? इट इज द इनकरेक्ट वन. आणि आपल्याला काय विचारलंय त्याने? सिलेक्ट द इनकरेक्ट स्टेटमेंट. सो फॉर आवर क्वेश्चन इनकरेक्ट स्टेटमेंट इज व्हाट? डी. डी इज व्हाट? इनकरेक्ट वन. म्हणजे हे आपला ऑप्शन जे आहे ते आपलं सुटेबल ऑप्शन. ठीक आहे. पहिले तिघ तर करेक्ट आहे. सो डी इज व्हाट? इट इज द इनकरेक्ट वन. सो दिस इज द क्वेश्चन आस्क्ड इन एमपीएससी प्री. सो अगेन इट इज एमपीएससी प्री 2019. सो असे तीन प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला 2019 मध्ये विचारले होते. वन बेस्ड ऑन द आयजन व्हॅल्यूज, सेकंड बेस्ड ऑन द इनवर्स and this is based on the system of linear equations, simple definitions or theoretical question. ठीक है. After this question number 4, matrix A is given. Matrix A is equal to 4 2 1 3 6 3 1 sorry 1 4 7 2 1 0 1. And the question is what? Rank is equal to what?
Option number A, B, C and D. A is 4, 1, 3, 2. This is the question asked in MPSC Pre-2018. 2018 ला हा क्वेश्चन विचारला बघा. So the given matrix has 3 number of row and 4 number of column. 3 number of row and 4 number of column. So it is a rectangular one, and in the rectangular matrix rank is what? It is less than or equal to smaller one. म्हणजे याची रँक एकदा 3 असेल तर 3 पेक्षा कमी असेल. सो याची रँक 4 तर कधीच येणार नाही. याची रँक 4 तर येणार नाही. ठीक आहे, because it is rectangular. In the rectangular matrix rank is always less than or equal to minimum of m and n. minimum of m n. या दोघांपैकी मिनिमम कोण आहे? 3. तर याची रँक एक तर 3 येईल नाही तर 3 पेक्षा कमी. आणि इट इज रेक्टँग्युलर. सो आठवा, रेक्टँग्युलर मॅट्रिक्स साठी मी तुम्हाला रो इचेलॉन फॉर्म यूज करायला सांगितलाय. सो अकॉर्डिंग टू रो इचेलॉन फॉर्म फर्स्ट एलिमेंट एक तर स्मॉल आणायचा नाही तर 1 आणायचा. जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर इन द लास्ट रो देयर इज अ स्मॉलर एलिमेंट 2. या लास्ट रो ला मी फर्स्ट रो सोबत इंटरचेंज करून घेतो राजांनो. इंटरचेंज, आफ्टर इंटरचेंजिंग देयर इज नो चेंज इन द रँक. ठीक आहे, सो द इक्विव्हॅलेंट मॅट्रिक्स इज व्हाट? इंटरचेंज करूया. 2 1 0 1, देन 4 2 1 3 6 3 4 7. इंटरचेंज करून घेतले. ठीक आहे, देन विथ द हेल्प ऑफ दिस 2 6 आणि 4 या दोघांना आपण 0 करूया. सो मग कशा पद्धतीने करता येईल मला बघा. R2 चा जो एलिमेंट तो 6 आहे, -3 टाइम R1. देन R3 चा जो एलिमेंट आहे दॅट इज द फोर्स, -2 टाइम R1. सो व्हाट अबाउट द नेक्स्ट मॅट्रिक्स? 2 1 0 1 ॲज इट इज. ठीक आहे, R1 ला -3 ने मल्टिप्लाय करा. -3 ने मल्टिप्लाय केलं तर -6 + 6 0, -3 + 3 0, -3 ने मल्टिप्लाय करा आणि ऍड करा 4, -3 ने मल्टिप्लाय करा ऍड करा 4. ठीक आहे, देन R1 च्या एलिमेंटला -2 ने मल्टिप्लाय करून ऍड करा. सो -2 मीन्स -4 + 4 0, -2 + 2 0, -2 ने मल्टिप्लाय करा ऍड करा, -2 ने मल्टिप्लाय करा ऍड करा. सो दिस इज द न्यू मॅट्रिक्स. आणि बघा तुम्ही ऑब्झर्व करा, हा जो न्यू मॅट्रिक्स झाला याच्यामध्ये रो नंबर 3 and row number 2 are what? That is the dependent one. So when the two rows are dependent, बघा दोन रो डिपेंडंट आहेत. सो या दोघांचा म्हणजे दोघांपैकी कुठल्या तरी एका रोला आपण 0 करू शकतो. मग सपोज मी ही लास्ट रो त्याचा वापर करून 0 केली. लक्षात येते का तुम्हाला? when the two rows are same, दोन रो जर सारख्या दिसत असतील तर आपण एका रोला 0 करू शकतो. मग एक रो पूर्णपणे काय झाली 0. then what is the rank? rank is equal to number of row minus अशी रो की त्याच्यातले सगळे एलिमेंट 0 झाले. सो द टोटल नंबर ऑफ रो 1 2 3 आर द टोटल नंबर ऑफ रो मायनस अशी एक रो आहे की त्याच्यातले सगळे एलिमेंट झाले 0. देन व्हाट इज द रँक? सो रँक इज इक्वल टू 2. सो द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन इज व्हाट? ऑप्शन नंबर डी. येते का लक्षात? याला पुढे काही सॉल्व करायची गरज नाही. डायरेक्ट लक्षात आलं तुम्हाला की दोन रो या सारख्या दिसतायत. दोन रो जर सारख्या दिसत असतील तर एक रो तुम्ही 0 करू शकता. तीन रो जर सारख्या दिसत असतील तर तुम्ही दोन रो 0 करू शकता. येते का लक्षात? Then according to row echelon form, number of rows minus number of rows containing all elements are the 0. अशी एकच रो आहे की त्याच्यातले आपण एलिमेंट 0 करू शकतो. So 3 minus 1 that is equal to 2. So this is the correct option for this question and which is asked in MPSC Pre 2018. Question number 5. In the matrix equation, Px equal to Q. In the matrix equation Px equal to Q, which of the following is the necessary condition? Which of the following is the necessary condition? Necessary. Which of the following is what? It is the necessary condition or for the existence
for the existence of at least one solution. At least one solution. So which of the following is the condition for the at least one solution? हा क्वेश्चन पण MPSC प्री 2018 ला विचारलाय. आणि बघा त्याचे ऑप्शन्स. ऑप्शन 1 ऑगमेंटेड मॅट्रिक्स, PQ is the augmented matrix. Must have same rank as P. Augmented matrix PQ must have the same rank as P. Option number B, vector Q must have only non-zero element. C, matrix P must be singular. And option number D, matrix P must be square. Must be what? Square. So these are the 4 options for this question. आणि लक्षात असू द्या, इथे तुम्हाला क्वेश्चनचा मीनिंग जर कळला ना तर तुम्हाला ऑप्शन कडे बघायची गरज नाही. पहिल्या ऑप्शनला टिक करून तुम्ही मोकळे होणार. काय आहे रे? नेसेसरी कंडिशन फॉर एक्झिस्टन्स ऑफ ऍट लीस्ट वन सोल्युशन. ऍट लीस्ट वन म्हणजे काय? ऍट लीस्ट वन म्हणजे काय की तुम्हाला कमीत कमी बघा, कमीत कमी किती सोल्युशन पाहिजे? एक. कमीत कमी एक. जास्तीत जास्त कितीही चालतील. बघा लक्ष द्या, जास्तीत जास्त तुम्हाला इन्फिनिटी सोल्युशन पण चालतील. येते का लक्षात? कमीत कमी एक, ऍट लीस्ट वन. मग कमीत कमी एक म्हणजे काय की याला सोल्युशन असलं पाहिजे ना. कमीत कमी एक असणं गरजेचं आहे. सो सोल्युशन असण्याची कंडिशन काय असते की रँक ऑफ द कोएफिशिएंट मॅट्रिक्स इज इक्वल टू रँक ऑफ द ऑगमेंटेड मॅट्रिक्स. बरोबर? जर रँक कोएफिशिएंट आणि ऑगमेंटेडची रँक जर सेम येत असेल तर त्या सिस्टीमला कमीत कमी एक तरी सोल्युशन असतं. सो रँक ऑफ द कोएफिशिएंट मॅट्रिक्स इक्वल टू रँक ऑफ ऑगमेंटेड मॅट्रिक्स. सो या सिस्टीम मध्ये P इज द कोएफिशिएंट मॅट्रिक्स and PQ is the augmented matrix. So what is the first statement? Augmented matrix PQ must have the same rank as matrix P. So it is the correct one. Augmented ची rank आणि coefficient ची rank हे जर दोघं सेम असतील so that time the system has a solution. मग ते सोल्युशन एक असू शकतं किंवा इन्फायनाइट मेनी असू शकतं. हे नंबर ऑफ व्हेरिएबल वर डिपेंड करतं. आपल्याला कमीत कमी एक सोल्युशन साठीचा क्वेश्चन विचारलाय. सो द करेक्ट ऑप्शन फॉर दिस क्वेश्चन इज ऑप्शन नंबर बी. बाकी या दोघां तिघांचा तर काही संबंधच नाही. सो द करेक्ट आन्सर इज व्हाट? ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट वन. ठीक आहे. सो दिस क्वेश्चन इज आस्क्ड इन एमपीएससी प्री 2018. Then next question number 6. Find the value of k for the system (2x minus 3y plus 6 times z minus 5 times t is equal to 3). Then y minus 4z plus t is equal to 1. Then 4x minus 5y plus 8 times z minus 9 times t is equal to k. So this is the system and the question is what? Find the value of k if it has
it has infinite many solution. If the system has infinite many solution, then what is the value of k? And the question is asking in 2017 pre. ठीक है, 2017 pre. Option number 1 8, B 6, option number C 5 and D 7. ठीक है, so these are the options for the question. हा क्वेश्चन आहे सिस्टम ऑफ लिनियर इक्वेशनचा. सो फर्स्ट याच्यामध्ये नंबर ऑफ व्हेरिएबल किती ते आपण आधी डिस्कस करूया. सो x y z and t. So total number of variables small n is equal to what? That is equal to 4. That is equal to 4. ठीक आहे. So for infinite many solution रँक जी आहे A मॅट्रिक्स ची रँक आणि ऑगमेंटेड मॅट्रिक्स ची रँक ही आधी सेम येणं गरजेचं आहे. दोघांची रँक सेम आली पाहिजे आणि ही रँक नंबर ऑफ व्हेरिएबल दॅट इज 4 पेक्षा कमी येणं गरजेचं आहे. तेव्हा त्याला इन्फायनाइट सोल्युशन असते. बरोबर ना. नंबर ऑफ व्हेरिएबल पेक्षा रँक जर कमी असेल सो दॅट टाइम इट हॅज द इन्फायनाइट मेनी सोल्युशन. सो लेट अस कन्सिडर द ऑगमेंटेड मॅट्रिक्स फर्स्ट. सो व्हॉट इज द ऑगमेंटेड मॅट्रिक्स? सो इट इज द कोएफिशिएंट मॅट्रिक्स एंड कॉन्स्टंट मॅट्रिक्स. सो कोएफिशिएंट बोला काय आला याचा 2 -3 2 -3 then 6 -5 and constant is 3. Then second row x चा कोएफिशिएंट 0 y चा कोएफिशिएंट 1 z चा -4 आणि t चा कोएफिशिएंट 1 and the constant is 1. Then x कोएफिशिएंट is 4 y कोएफिशिएंट is -5 z चा कोएफिशिएंट 8 t चा कोएफिशिएंट -9 and there is a constant k. So use the row echelon form. By using these two त्याच्या खाली असणारे एलिमेंट आपण 0 करूया. So what happen? r3 - 2 टाइम r1 कारण सेकंड रो मधला एलिमेंट तर 0 आहे. So 2 -3 6 -5 and 3 as it is. सेकंड रो पण as it is कारण त्याच्यात काही चेंज करायचं नाहीये. Then what is the change in r3? याला -2 ने मल्टिप्लाय करा आणि याच्यात ऍड करा. So it becomes 0. -2 ने मल्टिप्लाय केलं राजांनो so it becomes 6 plus 6. So it becomes 1 plus 6 minus 5. -2 so it becomes -12 plus 8 so -4. -2 so it becomes plus 10 मधून जर -9 गेला so there is a 1. -2 ने मल्टिप्लाय करा आणि याच्यात ऍड करा so it becomes k -6 because -2 ने तुम्ही मल्टिप्लाय जेव्हा करणार so it becomes -6 आणि तो k मध्ये ऍड करायचा. सो 2 च्या खाली असणारे एलिमेंट 0 झाले. आता या 1 च्या खाली असणारा जो एलिमेंट आपण तो 0 करूया बाय युजिंग रो इचेलॉन फॉर्म. सो r3 minus r2 2 -3 6 -5 and there is a 3 0 1 हा 1 आहे as it is -4 1 आणि 1 as it is. फक्त r3 मध्ये चेंज आहे. व्हॉट इज द चेंज? r3 minus r2 r3 minus r2 r3 minus r2 so 0 0 r3 k minus 6 minus r2 so it becomes k minus 7 k minus 7. ठीक आहे. बघा या 2 च्या हेल्पने आपण त्याच्या खालचे एलिमेंट 0 केले. या 1 च्या हेल्पने आपण त्याच्या खाली असणारा एलिमेंट 0 केला. आता याच्या खाली एलिमेंटच नाहीये. ठीक आहे. सो आपण रो इचेलॉन फॉर्मला इथं स्टॉप करूया. देन आता आपण डिस्कस करू की कोणत्या केसला. आता बघा हा जो मॅट्रिक्स आहे तुमचा दिस इज युअर कोएफिशिएंट मॅट्रिक्स. आणि व्हॉट इज द रँक ऑफ दिस कोएफिशिएंट मॅट्रिक्स A? सो कोएफिशिएंट मॅट्रिक्सची रँक किती आली? 1 2 3 रो आहेत त्यापैकी एक रो पूर्ण 0 आहे. सो रँक किती आली? 2. मग ऑगमेंटेडची रँक पण किती आली पाहिजे? ऑगमेंटेडची रँक पण किती आली पाहिजे? पूर्ण मॅट्रिक्सची रँक पण किती आली पाहिजे? 2. आणि ती 2 कधी येईल? जेव्हा तुमचा हा k - 7 काय असला पाहिजे? 0. मग k - 7 जर तुम्ही 0 केला तर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ k? दॅट इज इक्वल टू 7. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही k ची व्हॅल्यू 7 पुट करणार त्यावेळेला ही पूर्ण रो 0 होईल आणि ऑगमेंटेडची रँक पण काय येईल? 2. मग a ची रँक आहे 2 ऑगमेंटेडची रँक आहे 2 आणि which is the less than this rank is what? Both are same but it is less than number of variable आहे 4. so 4 पेक्षा कमी आहे. so this system has infinite number of solution. so the correct answer is option number D. खूप सोपा क्वेश्चन आहे. फक्त रो इचेलॉन फॉर्म वापरत द्या आणि जिथं थांबायचं तिथं थांबा आणि मग विचार करा. a ची रँक आली आहे 2 पूर्ण मॅट्रिक्सची रँक पण 2 येण्यासाठी हा 0 पाहिजे. ठीक आहे. कारण 2च का सर राजांनो तर त्या दोघंही इक्वल असतील तरच त्याला सोल्युशन येईल. इन्फायनाइटचा प्रश्न पुढे आधी ते दोघं इक्वल तर येऊ द्या. इक्वल येण्यासाठी ती रँक 2 येणं मस्ट आहे आणि k ची व्हॅल्यू त्यासाठी आपल्याला 0 पुट करावी लागेल. k ची व्हॅल्यू आपल्याला त्यासाठी 7 पुट करावी लागेल.
So this is the question asked in MPSC Pre-2017 for 1 marks. After this, question number 7. Let A, B, n by n matrix with rank small r, and inside the bracket this r is what? In between 0 to n. 0 to n. Then Ax is equal to 0 has row independent solution. Independent solution where row is row is what? Option number A, small r, n minus r, n plus r. ठीक है. So this is the question asked in MPSC Pre 2017. So it is a theoretical question based on the rank concept. So any system of linear concept. ठीक आहे. आता याच्यात तुम्हाला ज्या ज्या गोष्टी कळतात ना त्या आधी व्यवस्थित नोट डाऊन करा. बघा याच्यात काय आहे रे? ax equal to 0. So ax is equal to 0. So from this what happen? It is the homogeneous system. बरोबर ना? It is what? Homogeneous system. And if the system is homogeneous, so it is always consistent. Always consistent in the sense it has always a solution. मग ते सोल्युशन राजांनो युनिक असेल, युनिक सोल्युशन असेल त्यालाच आपण काय म्हणतो? ट्रिवियल सोल्युशन और ट्रिवियल सोल्युशन किंवा इनफायनाइट मेनी असेल, इनफायनाइट मेनी सोल्युशन यालाच आपण म्हणतो नॉन ट्रिवियल सोल्युशन और नॉन ट्रिवियल सोल्युशन. ठीक आहे. गिवन सिस्टम दिली आहे, इट इज अ होमोजेनियस फॉर्म. ऍक्च्युअली इट इज अ क्वेश्चन मध्ये दिले आणि आणखी एक स्टेटमेंट दिलंय की हा n बाय n आहे. सो इट इज अ स्क्वेअर वर्ड. ठीक आहे. आणि त्याची जी रँक आली आहे ती रँक किती आहे? 0 आणि n च्या दरम्यान आहे. मग आता मला सांगा. ठीक आहे. हा झाला एक पार्ट. आता आपण दुसरा पार्ट बद्दल विचार करू. इट इज अ n बाय n मॅट्रिक्स. So n by n means what? It is the square matrix. मग स्क्वेअर मॅट्रिक्स जर असेल तर तो बघा एक तर सिंग्युलर असेल नाहीतर नॉन सिंग्युलर असेल. बरोबर आहे का? एक तर तो सिंग्युलर असेल नाहीतर नॉन सिंग्युलर असेल स्क्वेअर मॅट्रिक्स. आणि ते डिपेंड कशावर करतं? डिटर्मिनंट व्हॅल्यूवर. इफ द मॅट्रिक्स इज स्क्वेअर सो एक तर तो सिंग्युलर असेल नाहीतर नॉन सिंग्युलर असेल. राजानो जर तो नॉन सिंग्युलर असला तर त्याची रँक किती असते रे? रँक इज इक्वल टू इट्स ऑर्डर. त्याची ऑर्डर किती आहे? n फॉर द नॉन सिंग्युलर. अँड फॉर द सिंग्युलर मॅट्रिक्स इट्स रँक इज व्हॉट? इट इज द लेस दॅन n. n पेक्षा कमी आणि 0 पेक्षा मोठी असणार बिकॉज इट इज नॉट अ नॉन झिरो मॅट्रिक्स. म्हणजे बघा लक्षात आलं का तुम्हाला मी काय म्हणतो? So given question मध्ये काय दिलंय? Rank is between 0 to n. So the given matrix is what? Is the singular matrix. It is what? It is the singular matrix. आता मी काही गोष्टी आता हे दोन पार्ट झाले. आता मी या दोघांना लिंक करतो. लक्षात असू द्या. नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स आहे. बरोबर? सो नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स म्हणजे काय? देयर एक्झिस्ट इनव्हर्स. आणि नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स जर असेल सो त्या केस मध्ये त्याला सोल्युशन किती असतात? एकच सोल्युशन. आणि कसं पद्धतीने लिहितो आपण ते एक सोल्युशन? x is equal to a inverse into b. का? बघा लक्षात आहे. नॉन सिंग्युलर जर असेल तर a इनवर्स एक्झिस्ट होतो आणि a इनवर्स into b इट इज द सोल्युशन बाय युजिंग द मॅट्रिक्स इन्व्हर्जन मेथड. येते का लक्षात? आणि b मॅट्रिक्स तर 0 0 0 आहे. सो सोल्युशन पण काय आलं? 0 0 0. दॅट इज द नॉन ट्रिवियल वन. येते लक्षात?
आणि जर सिंग्युलर मॅट्रिक्स असेल तर त्या केसमध्ये त्याला किती सोल्युशन असतात? इनफायनाइट मेनी सोल्युशन. And the given question is what? Rank is between 0 to n. Rank is between 0 to n means what? It is the singular. And it has how many solution? Infinite number of solution. आणि राजांनो लक्षात असू द्या, ज्या केस मध्ये इनफायनाइट सोल्युशन असतात, so out of this infinite solution n minus r solutions are what? Independent solution. Independent solution. n minus r solutions are what? Independent. हे आपण थेरोटिकल पार्ट मध्ये सगळं डिस्कशन केलंय. फक्त हा क्वेश्चन बघा, खूप सिंपल क्वेश्चन आहे. n minus r ऑप्शन मध्ये आहे, लगेच तुम्हाला क्लिक झालं पाहिजे. पण त्याची थेरी बघा कशी. दोन गोष्टी दिल्या, 0 to n यांच्यामध्ये रँक आहे, म्हणजे हा नॉन सिंग्युलर सिस्टीम होमोजिनियस आहे. सो याच्या दोन युनिक आणि इनफायनाइट सोल्युशन असतील. सो युनिक सोल्युशन कधी असेल? व्हेन इट इज अ सिंग्युलर. इनफायनाइट कधी असतील? व्हेन इट इज अ नॉन सिंग्युलर असेल तर युनिक सोल्युशन, सिंग्युलर असेल तर इनफायनाइट मेनी सोल्युशन. And in the given problem, it given that matrix is what? It is a singular. डायरेक्ट नाही दिलंय, रँक वरून कळतंय की सिंग्युलर आहे. आणि जर तो सिंग्युलर असेल तर इनफायनाइट मेनी सोल्युशन. आणि इफ द सोल्युशन्स आर इनफायनाइट मेनी, सो आउट ऑफ दॅट n minus r solutions are what? Independent. आणि इथं कशाबद्दल विचारलं आहे? रो इंडिपेंडंट सोल्युशन. म्हणजे रो इंडिपेंडंट सोल्युशन म्हणजे काय? n minus r independent solution. So option number C is what? It is the correct one for this question. येते का लक्षात तुमच्या? सो अशा पद्धतीने एमपीएससी ने आयोगाने 2017 साली दोन क्वेश्चन्स विचारले. त्यामध्ये हा एक थेरोटिकल क्वेश्चन होता आणि दुसरा क्वेश्चन होता सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशन वरचा. 2018 ला पण दोन क्वेश्चन विचारले. एक रँक वरचा न्यूमेरिकल क्वेश्चन होता आणि सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशनचा थेरोटिकल क्वेश्चन होता. 2019 ला तीन क्वेश्चन्स विचारले. एक आयजन व्हॅल्यूज वरचा, एक इनव्हर्स वरचा आणि एक क्वेश्चन होता दॅट इज बेस्ड ऑन द थेरोटिकल. येते का लक्षात? सो अशा पद्धतीने मॅट्रिक्स हा युनिट जो आहे आपण एक 2 ते 3 मार्काचे क्वेश्चन याच्यावर येतील अशा पद्धतीने प्रिपेअर करायचं आहे. इनव्हर्स असेल, रँक असेल, देन इनव्हर्स, रँक, सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशन, आयजन व्हॅल्यू आणि आयजन वेक्टर हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. यांची चांगली तुम्ही रिव्हिजन करा. दीज आर द 7 प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. लक्षात आले असतील तुमच्या? हे बघा, व्यवस्थित समजून घ्या, त्याला एकदा सॉल्व करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण पार्शियल डेरिव्हेटिव्ह अँड इट्स अप्लिकेशन यांच्या बेसिसवर आयोगाने जे क्वेश्चन्स विचारले ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण सॉल्व करून घेऊया. ठीक आहे, थँक्यू.